दिंडोरी तालुक्यातील वणी येथे संताजी युवक मंडळ व एकलव्य फ्रेंड सर्कलच्या वतीने तुळशी विवाह संपन्न करण्यात आला। यावेळेस गावामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली। जोरदार पाऊस विजेच्या लपंडाव यामध्ये तुळशी विवाह संपन्न झाला। या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी ग्रामपंचायत सदस्य किरण गांगुडे, सामाजिक कार्यकर्ते महेश शेटे, पारेख वणी, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण दोशी तसेच उपाध्यक्ष अनिल गांगुडे, दिगंबर पाटोळे, शामराव सोनवणे, प्रकाश ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते। वधू पक्षाकडून शामराव सोनवणे व वर पक्षाकडून ज्ञानेश्वर पवार यांनी मंगलमय शुभेच्छा दिल्या। संताजी युवक मित्र मंडळ व एकलव्य फ्रेंड सर्कल सदस्य व भगवान पाटील, सतीश जाधव, प्रकाश ठाको, विलास जगताप, राजेंद्र जाधव, मोहन महाले, हिरामन सातपुते, रोशन समदाडिया आदी व वणी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। तुळशी विवाह संपन्न झाल्यानंतर महाप्रसाद म्हणून मिस्टरांना भोजनही देण्यात आले। आज या ठिकाणी संताजी युवक मित्र मंडळ व एकलव्य फ्रेंड सर्कलच्या वतीनं हा दरवर्षी तुळशी विवाह सोहळा भव्य दिव्य पद्धतीने साजरा करण्यात येतो। यासाठी वणी गावातील सर्व ग्रामस्थ, शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, कामगार सर्वानुमते हे वणी गावातून सर्व लोक वर्गणी देतात व हे लोकसहभागातून हा तुळशी विवाह सोहळा दरवर्षी साजरा केला जातो। ह्यावर्षी सुद्धा महिला, पुरुष, बालगोपाळांनी अतिशय आनंद घेतला, परंतु थोडा पाऊस आला, पण तरी सर्वांनी जेवण वगैरे यथेच्छ करून कार्यक्रम अगदी आनंदात पार पडला। प्रतिनिधी शामराव सोनवणे, वणी। खाली दिलेल्या लिंकवर YouTube वर जाऊन सबस्क्राइब करा, तसेच आमच्या Facebook येथे फॉलो करा।